For photography and videography, you can contact Flint Studios at reasonable price. आवय सगळ्या काबार कितू म्हण गजाले हेज्या रे थिंगा अरे वता भोवा म्हण जाता पैसे आहाय दड्याशे आल्लाले त्या लागन चितलाले गाड घेता म्हण पण पेट्रोल म्हण जाल कितेले पेट्रोल सरकार पापा येला सारखे पण गाडी जाई पट ना ती मी वयता जाल्यार गाडी जाई बसीन म्हण वचपा त्या लागून एकल्या म्हणाले एक सेकंड हँड गाडी चय रे म्हण आता ते एकल्या केल्या डील चे आता केदान पासून आता येत मरे गाडी आळे चेक कर मरे दादा चेक कर वय करूया मरे चॅक मैं पोस्टी मरे पहिले आय पैसे पहिले मग गाडी चॅक करून जाई चेक कर सेकंड हँड बरी असतली काय तेश ओके हा मरे ती ओय ओय ओके आनु आणि हे रे पेपर रे बरं सध्या हेराल्ड वाचिता अरे हेराल्ड न रे तो पेपर न रे गाडे पेपर हुया रे गाडी बी ते माहित आहे अरे पहिले सध्या चेक कर न तू हा रे गाडी मैं पोस्ट कार्ड मरे अरे पैसे लागन पिता पैसे आज मुका आले हालत केडे सारख्या मेजून हाय स्टँड आगट पैसे मेस्त नु ओके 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 सारखे आहे मरे पैसे होय, होय, सारखे आहे. सांगा ना द्या. गाड मुगेली किती गाडी हा मुगाडे हाताडी ये सत्री ये पन्नेली छत्री हात माकड हातकण लागायला आता होईता एक सामके छान बरेच थंड किती माता होईता शॉर्टिंग बोला आता आणि माकड लागायला आता ये चल या गेलो ओच एकलू बकरी गेलो ते गे गाडा मला हारूया किशे भाषा हारूया गाडी हरवताय चढू हरवताय असून काल किती काल चांदूच्यान गेलो नो एकलो गेलो जे होय काल घराको तिंगे गाडा चोरला आणि तेच सायडी गोरा तेंका गेली बेस्ट मरे सारखे कोण घेता किती कोण ट्रेंडा चलता असतो ट्रेंडिंग नो तो किती पोय सोरप नाही नो गाडी पोय सोयला मी पुलिस धोताय नो कंप्लेन जाल म्हटरी एक लागून तिंगा काढपाचो सायडीन एकपाचो तेंको हिसाल जाती म्हणटाय आम सेकंड हँड गेल म्हण माझी नंबर प्लेट बिग द्या कोण ना ते तेस को काय ना डायरेक्ट नो होय शी बेस्ट हा बेस्ट सारी बेस्ट आयडिया असा पोस्ट करपाची ओय ओ नो अरे काय गाडी दिसत नाही ओ नो असते ही गाडा चाललं पात्रा माका एक पातळ भाजी आणि एक मिक्स भाजी बाबा हिंग भाजी मेळना आमगे जनरल स्टोर हो जनरल स्टोर म्हाका एक थंड स्प्राइट दी म्हाका थंड स्प्राइट दी हा तू भान केलो चल तू जाल्यार तू वच गाडी आनी यो ती बेगीन यो बेगीन
गाडी घेऊन ये म्हणा, तू चाय घेऊन येता गाडी. कळलं आपण आणि गेलो मरे सारखं नेटा धावलो मरे तू सांगलो तुमका एकदा टाय तुम्ही हो आस येतो हांवूय तुम्हाला चल सांगतो चल तू आला तू घे आणि ये. गाडी स्टार म्हणणार पानू. अरे तू मग गाडी आड म्हणून ते हाडणारे आहे मुको खंय सांग तुम्ही चाय बीन आड म्हणून तू माकोट आहे माकोडच. तू की सांगलो गाडी चुलोन घेऊन या म्हणून एकलं गेला चाय घेऊन येला तू गाडी हाती दोन घेऊन येता आणि त्याला चाय मिळा. चल रे. ही चाई चाय हुमी शोध बेगीन. आज चाय शोध बाटा आहे ना आणि तो येल झाला रे आपण दोन्ही मरे मायरू सुधाय सुधाय चाय सुधाय एक लच्छा. तू मला असं काय मिळी मिळी मिळी. आजलेत ना मिठाई. गाडी द्या बरं आहे चल गेल्या बरं आम्ही. मुगे गाडी होई रे कोण चोन घेऊन गेलो किती रे मुगे गाडी आड पळाले. अरे हो पयस आसन गेलो कितें रे गेलोय हांव भितर आसन गेला आसतलो. कित्या लावरा कित्या चॅक करूया ना गाडी. लोकां गाड्या भांगार बीन आसत बीन आसा थंय त्या भांगरा 2 लाख आम्ही वॉच आहे जातोय ओपन गिरी जाय ना नु चोय चोय सारखे चोय केस गाडी रे मोडलो तुला बटन अरे बिना मारे चल. लाय लाय सांगलेले आहे पहिले थिंगा म्हणून सांगलेले तुम्ही म्हणणं आमकार चोय म्हणून. न्यू गाड्या तिंगत नो आता ना ला मरे. ना साइडी दोतो पेट्रोल लोका पैसे हातलाय जाई लग्न आमच्या ते नाही अरे ना गिनात कित करा म्हणता. दर्शन करूया ना. होय चा फोन फोड सांगा फोट. ओय फोटा देखो सिनियर तो सिनियर पात्रा म्हणून आ बरं आम्ही. असली आहे रे त्या पोड्या रे असली कोण नाल पोळ्या उदा आम्ही तळून. नाल गाडीचे गाता येत नव्हतो आपण फुट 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 एक चोय आणून नाल कितको फोटो चोय चोय तू तगने माता नहीं आता उठ आता आणि फोडून ती पाहिजे नाल कासवा कालला मरे. ही गाड पोनवत ही गाडी सस्पाना आमका इकून गाड्या सामकी पनवत यो रे चो बुस बुस कॅबिना बस माकेडा घे घे चाय घे इकडे असं तुमचं चाळीचं ओ ही गे रे तू गिराक बोल पावले मिळे पात्राव आज न्यू माल आज बरो मारल मारो सारखं हायरेटेड चोरी हा मरे चोऱ्या बिनू मरे तू आणि किती रे 125 GB. माकेडा 125 GB ती सीसी 125 सीसी माहिती कडक माल नो. सॉलिड असा पीस बॅटऱ्या पैसा गेलो ती बॅटऱ्या पैशाचे 35 आता आमका पेट्रोल घालून नाही ना मग इकताय ते आम्ही अरे हा बोल सोदे राण मात तुमगे मोटरसायकल चोयता चोयता अरे हा मरे स्टार्ट झाला बाकू
पात्रांव हा बरी हा ऑलिट ऑफिस न्यू मेळटो तुका आता कडक मारून टायर बी सगळे न्यू सोय पात्रांव पयशे हावले सांग मरे तुगे किती दिवपात म्हणजे एश तेश करून आलन दलन 35 जाताय आमगे 35 होय 35 अरे बाबा 10 झाल्या कदा येतं न्यू गाडी मध्ये न्यू सारखी आणि तू तुझा कपा जायचो ती आणि कितल्यांक गेलो ती आणतो ही आमगे 35 गाठ तू 10,000 मागता 125 cc मुगे लास्ट बजेट दा पता पळ्या दोरे कित कोले हे दिपाना कित दिपान चोरी येती 1 रुपये मेळपाना त्या कळली जाल्या दिया रे दिया दिया पात्रांव हा सांग 15 जाय न्ही ना दाज मास्या काय ना ओ सगळ बिन हे मुगे फिक्स रेट बाबा पता पळ्या दोरे आणि नाले असं चल पात्रांव तुगे चाय दवर आणि आमगे आमगे किता दा नो आमी मातशी क्लियर करू करूया मरे बिल किती तू झालं मरे होय होय सारख्या पाहिजे डन काडे पेपर सगळे तुला तुला आहे किंवा मरे होय, होय. ओके माक मुगे मेळलो असो गाड भर मेळली म्हाका बरे हा हे आमच्या काना गायलाय किती आड्या होय होय तू अंजला तू कितें घ्या न्ही सो किती गेले खावपा पिवपा बी सगळे ओके आम थिंग बसताय ट्राईंग बसया होय तू कसो कित मातलो तुमगे एक 2000 तुका कामात सगळे म्हणजे कटन येलो तू किती घेते तू किती घेता हाडून गेलो न्हू तो पयलीं तें घ्या मागीर आमगे आमगेले मागीर आज हेगा पसार हक्क घेत न्हू खावार तो आज दर एसकी दादी दी म्हाका पयले पयशे घेता बरें नाजाल्यार मागीर कॅश मानयता तुमी पयलीं पयशे दिलाय मरे हेगे तेगे म्हाका सांगनाका बेगीन दी म्हाका घे घाल ते गेल्या हांव भुरगो म्हूण म्हाका फटयता 500 रुपये ते 5 रुपये न्हू मागत ते दी आनी दी ते चिप्स दी ते बिगडा घे घे जालें घे सगळे जालें जायची का नाही जायची व्हेरी गुड व्हेरी गुड वर्ग असं तो व्हडलें काम करता माय व्हडलें काम तो घेतलो अरे अरे सॉफ्ट ड्रिंक वादा हांव कितली सोद तुका सारकी हा ते सांग सारकें आसा सांग सॉफ्ट ड्रिंक तू पिला पसार करा तू दिल तुका ऑत पिल रे पील झाला पील म्हणून सांग कोण आम कित्या म्हणटाय कोटिंग पण उलयता तू काम कित्या म्हणटाय रे हा चल बस बस स्टार्ट करा आयले व्हेरी गुड काम करता मागीर व्हडलें जाल म्हणटा व्हडलें वेटर वेलकम अंजला थँक्यू ले लॉज ऑफ ना लॉज ऑफ ना एक एक काढपाचे उदात आहे आम अंकल दिसता तुका दिलाय तेव्हापासून दुकान आहे असं तापना रे भरगे रे आव दे घ्या म्हटलं मोग करपा जाय हो. इसको तापता ही हा शी टेन्शन जाल म्हाका बरे गाड मुगेली ही बरो पसऱ्याचे आसन कितें पितो म्हण गेलो न्हू चाय तिंग दलो हांवें मिस्टेक केली हळडी कोण धळडीर कोण म्हण हे जनवार
मुगे गाड बरे गाड घेऊन गेली ती सोत्री आलं ती बसा ती मी मुडयली ती पासून ना ते वत लागत त्यांनी मेळ झाले त्यांक धोर बनव त्यांक एक्याकड्या नागड को मुई घातलो चपार होय अरे त्यानं किती झालं असा टेन्शन आणायचं अरे कित सांग बा तुमक सांगपा मागीर पळय कितें पण हा. खाणे का पिणे का लॉजिन आहे का नाही अरे लगपणार रे अरे अरे आम्हाला मुलीच मध्ये तू आपाजे रे हा हा ए आता तुम वर्ष कथा आहे ना त्याला याचा छाया आता आता किती झाले व्हॉट इज द टेन्शन अरे तुमके कित सांग बाजी आता मुगे मुगे अरे वत लागत म्हण आहे चलोन काय ना रे थोडे आलो रे पैसे सेकंड हँड गाडी घ्या म्हण रे आहे एकल्या सांगिले गाड चोय म्हण सेकंड हँड मेट झाल्या म्हाका गाड चोयली पयशे बीन दिन गाड गेली आहे अरे पोसऱ्यार वचून बरें कितें सॉफ्ट ड्रिंक असो पितो म्हण गेलो बसत थिंगा सॉफ्ट ड्रिंक पीन भायर सो थिंगा गाडी ना काढ ना काढ ना गाड ना काय ना सोदिता सगळ्यांक पाड पडो ही चोल्लो ती गाडी गेली मिसता एक कॅट मान गेला बरो बसरे होय कित्याक गेलो रे मागी हांव कित आतां कित म्हण करपा रे अरे सॉफ्ट ड्रिंक घेवन एशको मरे हांव बस एशको बसोन हांव बरें भितरी हांव त्या दोन भायर सोद म्हळ्यार हूंय रे गाडी ना काही ना हा पसऱ्याच्या दोलो कडेन ना जाल तुगेली होय मरे असले भूत मारता सॉफ्ट चड पिवन हा केसो गाठ तू केले किती फोटो बीन असा अरे फोटो आमळे होतय रे ते आता ना गाडी हांवें तो फोटो काडलो चय सारको चय ही गाठ तू गेली होय ही मरे सेकंड हँड माकडे कसे ना रे माशा मूत मानता काय मुतून जाता बस बस अरे येतोय मरे मुगे बरे गाडी अरे आम्ही आत्ता गाडी कोण पाठी गोताय ना रे याच्यात मी खायला दे पहाड पडले मुगले गाडी पैसे मी मुगे गाडी इकताय आणि मुगे गाडी पैसे मागे लेस हावताय हातीने गिनस चढार जायला स्टँड काढ मरे अहो तू किती दिवसाला ऑनलाईन शिकवून काय करा व्हेरी गुड व्हेरी गुड आज किती भाषिता हाडल्या उड्या रे अरे मैं पोते तुका बाईक काढपा जायना रे ही बाईक काढपा जायना तुकडे गो तू हा माव बुरगो म्हणून हा फोटयता अरे हांव भुरगो म्हण तू गो हा बुरगो म्हणून म्हाका फोटयता 500 रुपये दे 5 रुपये न्हू मागत ते दी आणि दी त्या चिप्स दी ते बिगडा बरे आले